नमस्कार, माझे नाव गायत्री। आज आपण कांदा भजी रेसिपी पाहणार आहोत। मस्त पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रिमझिम पाऊस चालूच आहे, तर पटापट रेसिपी बनवून जी तयार होते ती मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे। तर ह्या रेसिपीला काहीच वेळ लागणार नाही, त्यामुळे तुम्हाला करायलाही मजा येईल। तर ही रेसिपी करण्यासाठी मी हा बारीक कांदा घेतला आहे, तर हा कट करून घेतला आहे। एक एक पाकळ्या याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही कांदा भजी एकदम खमंग आणि कुरकुरीत होतात। तर यासाठी मी हे कांदा 4 ते 5 कट करून घेतलेला आहे। यामध्ये मी मीठ घालणार आहे, थोडंसं आधी मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला परत मिक्स करून घ्यायचं आहे। या प्रत्येक कांद्याला हे मीठ लागलं पाहिजे। या पद्धतीने आपण याला सगळीकडे मीठ लावून घेऊयात। तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनही क्लिक करा। तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपीजचे व्हिडिओ मिळतील आणि तुम्ही कुठलीही रेसिपी मिस करणार नाहीत। तर या पद्धतीने कांद्याला मीठ लावून झाल्यानंतर आपण एक 5 ते 10 मिनिटं याला झाकून ठेवूयात। तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊयात। 5 ते 10 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता कांदे हे मऊ झालेले आहेत आणि याला पाणी सुटलेलं आहे। तर आपण यामध्ये बसेल एवढं थोडंसं बेसन पीठ घालून घेणार आहोत। तर कांदा जास्त घ्यायचा आहे आणि बेसन पीठ कमी घ्यायचं आहे। या पद्धतीने कांदा भरपूर घातल्यानंतर भजी एकदम मस्त लागतात। आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, जिरं पावडर, हळद, ओवा घातला आहे, धणे पावडर आणि थोडंसं मीठ। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये पाणी घालायचं नाही आहे। या कांद्याला जेवढं पाणी सुटते त्याच्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत। यासाठी आपण हाताने याला छानपैकी मिक्स करायचं आहे। एक 5 मिनिटं वेळ लागेल। तर याला सारखं मिक्स करत राहिल्यानंतर याचं पाणी सुटत जाईल कांद्याचं मिठासोबत आणि मस्तपैकी बॅटर तयार होईल। तुम्ही बघू शकता हे कांद्याचं मिक्सर एकदम मस्त तयार झालेलं आहे। कांदा दिसत आहे, तुम्ही बघू शकता। याच पद्धतीने आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे। तर यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाहीये। एक एक कांदा मोकळा होईल आणि भजीही छान होतील या पद्धतीने केले तर। तेल हे कडक तापू द्यायचं आहे। तर तेल हे एकदम थंडही नाही पाहिजे, थंड असेल तर भजे छान निघणार नाहीत। त्यामुळे कडक तेल तापू द्यायचे, नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि हे जे तेल आहे तर आपल्याला ते 2 चमचे मी यामध्ये घालणार आहे। याने भजी छान होतील आणि हाताला जास्त चिटकणार नाही। तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता। आता मी हे एक एक भजा घालणार आहे आणि हे या पद्धतीने घालायचं आहे, बोटांनी सोडायचं आहे, म्हणजे भजे एकदम मस्त होतात आणि कांदेही छान कुरकुरीत तळल्या जातात। तर तुम्ही ही पद्धत वापरून जर तुमची भजे केली तर खूप छान होतील। पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण ह्या गरम गरम भज्याचा आनंद घेऊ शकतो। तुम्ही बघू शकता मीडियम गॅसवर मी एक 5 ते 10 मिनिटं हे फ्राय करून घेणार आहे आणि फ्राय झाल्यानंतर याचा कलर चेंज होतो। कलर चेंज झाल्यानंतर आपण ही भजी काढून घेणार आहोत। याआधी मी मुगाची भाजीची पण रेसिपी टाकलेली आहे। तर तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेक करा। या पद्धतीने भजे काढून घेतलेले आहेत। आणि याची रेसिपी बनवून झटपट तयार झालेली आहे। असाच मी दुसराही घाणा काढून घेणार आहे याच पद्धतीने आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे। गरम ह्याच्यावर आधी तेल तापवून घ्यायचं आहे। तर गरमागरम भजी बनवून तयार झालेली आहेत। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राइब करा आणि शेअरही करा।